संस्कार शेतकरी माझं नाव कृष्णा बबन केकार राहणार चांदगाव तालुका धारूर जिल्हा बीड. आज मी सहाय्यक कृषी अधिकारी हरिभंगाव आणि आर सी एफ यांच्या संयुक्त विद्यमानाने चालू असलेल्या वीज प्रक्रिया सोयाबीन वीज प्रक्रियामध्ये भाग घेतलेला आहे. या स्पर्धेमध्ये तरी या स्पर्धेमध्ये भाग घेतल्यानंतर आज आपण मी तुम्हाला सोयाबीन या वीज प्रक्रियामध्ये सोयाबीनची वीज प्रक्रिया कशी करायची या संदर्भात वीज प्रक्रिया करून दाखवणार आहे. वीज प्रक्रिया करत असताना आपल्याला सर्वप्रथम हे जाणून गरजेचं की वीज प्रक्रिया किती प्रकारच्या असतात. त्याच्यामध्ये बुरशीनाशक वीज प्रक्रिया, कीटकनाशक वीज प्रक्रिया आणि जैविक वीज प्रक्रिया या तीन प्रकारच्या वीज प्रक्रिया आपण करू शकतो. त्यानंतर आपण बुरशीनाशक आणि कीटकनाशक या प्रकारची वीज प्रक्रिया केलेली आहे. आता आपण जीवाणूखत या वीज प्रक्रिया करणार आहोत. त्यामध्ये बायोला कंपनीचा आर सी एफ कंपनीचा बायोला हे औषध आपण वापरणार आहोत. वीज प्रक्रिया करण्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य म्हणजे मी तुम्हाला सांगणार आहे. त्या अगोदर आपल्याला प्रति किलोच्या प्रमाणात 25 ml बायोला हे प्रति किलोला आपण वापरू शकतो. यासाठी आपल्याकडं 25 ml बायोला उपलब्ध आहे. 1 किलो सोयाबीनचं बियाणं उपलब्ध आहे. आपण तुम्हाला प्रत्यक्ष वीज प्रक्रिया कशी करायची हे समोर करून दाखवू. वीज प्रक्रिया करत असताना जे आपण 1 किलो बियाणं मोजून घेतलेलं आहे, 25 ml 1 किलोला प्रमाणामध्ये घेतलेलं आहे. यामध्ये वीज प्रक्रिया करत असताना ते सर्व यामध्ये समप्रमाणात पडत अशा पद्धतीनं वर टाकून घ्यायचं आहे. आणि हे टाकल्याच्या नंतर याच्यामध्ये तोडून घ्यायचं आहे जेणेकरून सर्व बियाणाला ते लागलं जाईल. तोडत असताना त्याची काळजी घ्यायची की जोरात तोडून जावं जेणेकरून याचं जे वरचं साल्ट आहे की आपल्या बियाचं निघून जाऊन निघून गेलं ना पाहिजे. आणि सगळ्या बियाणाला औषधही लागलं पाहिजे. बीज प्रक्रिया करत असताना हा प्रश्न पडत की बीज प्रक्रिया कधी करावी. बीज प्रक्रिया करत असताना बीज प्रक्रिया ही पेरणीच्या अगोदर 1 तासानं केली जावी आणि औषधे समप्रमाणात लागल्याच्यानंतर ते शेतात सावलीला असेल किंवा कुठं असेल हे 1 तास आपल्याला सुकवायचं आहे. 1 तास अशा प्रमाणामध्ये ठेवायचं आहे. आता बीज प्रक्रियाची प्रक्रिया पूर्ण झाली. आता बीज प्रक्रिया करण्याचे आपण फायदे जाणून घेऊ. बीज प्रक्रिया केल्याने काय होते. बुरशीनाशकाची जर बीज प्रक्रिया तुम्ही केली तर जेणेकरून तुमच्या पिकाला कुठल्याही प्रकारची बुरशी लागत नाही. त्यानंतर कीटकनाशकाची केली आपल्याला जे कीटकनाशक पिकाला परिणाम करतात तो कीटकनाशक परिणाम कमी होतो. आणि त्यानंतर जो जीवाणू आपण खत जे आता केलेले आहे आपण बीज प्रक्रिया बायोलाचे आर सी एफ कंपनीचा जो बायोला आहे त्याचं जे आपण जीवाणू खताची बीज प्रक्रिया केली त्याचा फायदा असा आहे की तुमचं जे जमिनीचे उत्पन्न वाढण्याची क्षमता आहे बियाणाची ती वाढणार आहे. 10 ते 20% वाढणार आहे बीज प्रक्रिया केल्यामुळे. बीज प्रक्रिया करण्याचा फायदा एवढाच आहे की आपल्याला कमी वेळेमध्ये बीज प्रक्रिया होते आणि 10 ते 20% उत्पन्नाला प्रमाण वाढते. अशा प्रकारे बीज प्रक्रिया पूर्ण झाली तर माझी सर्व शेतकऱ्यांना अशी विनंती आहे की आपण कुठलंही पीक घेत असताना प्रथमतः बीज प्रक्रिया न करता घेऊच नये. बीज प्रक्रिया करूनच घ्यावे. आपली उत्पन्न क्षमता वाढते आणि आपला कीटकनाशकाचा जो खर्च आहे औषध वगैरे लागणारा तोही कमी होतो. तरी सर्वांनी बीज प्रक्रिया करूनच करावं. धन्यवाद.